तर ॲक्च्युली ना जर इन टाईम जायचं असत ना तर ते पुणे कोल्हापूर मार्गे बरा पडता, पण बाकी असा रोडचा फील घेत एक आणि तुका काय घाई नसतात. हां घाई नसत तर सध्याच्या कंडिशनला मुंबई गोवा हायवे बेस्ट ऑप्शन. म्हणजे कोणतीही घाई नाही, गडबड नाही, आराममध्ये रिलॅक्समध्ये आजूबाजूच्या निसर्गाचा आस्वाद घेत. पण तसं म्हटल्यावर तिकडे पण गारवा अरे चांगलं मस्तपैकी. पुणे बेंगलोर हायवेने येईलच ना तू, तिकडे पण मस्त वाटतं येऊ. आणि कसा पण ड्रायव्हरला कॉन्सन्ट्रेट करू का, ड्रायव्हर नाही मजा घेऊ शकत इकडे बघ. हो आता झालंच हे बघ, HDPE पाईप फुल मोठी काहीतरी पाईपलाईन टाकतात. ह्याचं मी कालच व्हिडिओ बघितलाय, जॉईंट करतात ते, कालच बघितलं यूट्यूबला व्हिडिओ. या ठिकाणावर आता सावर्डे जवळ आलंय. आपण आता एक 5 ते 10 मिनिटात पोचू सावर्डेला. तर इकडे रस्त्याची कंडिशन वगैरे उत्तम आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि या ठिकाणी माझ्यामध्ये शिफ्टिंग देखील झालेलं आहे, म्हणजे इथे रुंद करून ठेवला आहे रस्ता. म्हणजे जी लँड जमीन वगैरे हे करायचं होतं तर ते पूर्ण झालेलं आहे काम. आता ॲक्च्युअली कधी कामाला सुरुवात होते, आपण आता आलो आरवलीत. गरम पाण्याचे कुंड या ठिकाणाहून रस्ता आहे आरवलीला, गरम पाण्याचे कुंड. बघूया एका दुसरी याची व्हिडिओ भेटली तर बघूया. गरम पाण्याचे कुंड चालू असणार तर आपले बघू काय. या ठिकाणी संगमेश्वर पोलीस ठाणे हद्द समाप्त झालेली आहे. ज्यावेळी आपल्याकडून ज्या बसेस निघतात ट्रॅव्हल्स वगैरे, तर त्या शक्यतो सावर्ड्याच्या इथे थांबतात जेवणासाठी. तर या ठिकाणी पुढेच ते हॉटेल आहे ज्या ठिकाणी जेवायला वगैरे हॉल्ट घेतात. हॉटेल विसावा. इथे पण नवीनच काम केलेलं दिसतंय. हो ही लेन याची काय रे? हां ह्या ठिकाणी काम थोडंफार दिसतंय, चौपदरीकरणाचं झालेलं. हे बघ ह्या ठिकाणी थांबतात न्यू आश्रय हॉटेल, या ठिकाणी लक्झरी बसेस थांबतात. या ठिकाणी थोडंसं काम झालेलं आहे. आपले किती बघ दूर येतात तो. इकडे दुसऱ्या लेनचं देखील काम चालू आहे. ह्या लेनचं काम झालेलं आहे, पण यांच्यामध्ये ब्रिज वगैरे आहेत, कॉजवे वगैरे आहेत, त्याचं काम बाकी आहे. तर आपण एक हे नोट केलं पाहिजे की आपण
पालीपासून ना, पालीवरून निघाल्यापासून आपण सावर्डेमध्ये येईपर्यंत जस्ट नॉर्मली फक्त क्लिनिंगचं म्हणजे जमिनी हस्तांतरणाचं काम फक्त झालेलं आणि बाकी काही ठिकाणी कटिंगचं चालू होतं, झाडं वगैरे तोडण्याचं काम आणि काही ठिकाणी लेवल वगैरे करून ठेवलेले होते. पण या ठिकाणी आता 2 लेनचं काम झालेलं आहे. अजून आपल्या मुंबईला जाणाऱ्या 2 लेनचं काम बाकी आहे. तसं देखील कॉन्क्रीट पेवमेंट टाकलेली या, तर मग चालू नाही का केलेली तो रस्तो साईडला वगैरे काय बाकी आहे ना? हा, ते माझ्यामध्ये रेलिंग वगैरे असताना करूचा हे मध्ये पण ह्याचे हे करूचा डायव्हर्जन्स वगैरे. तर आपण आता थोड्याच वेळात सावर्ड्यामध्ये पोहोचू. तर त्याच्यानंतरचा आपला टप्पा असणार आहे सावर्डे ते चिपळूण. तर तो देखील व्हिडिओ नक्की बघा आणि आमचे मागचे व्हिडिओ देखील नक्की बघा. तराडे टू खारेपाटण, खारेपाटण टू राजापूर, राजापूर टू ओनी, ओनी टू लांजा, लांजा टू हातखंबा, पाली, पाली टू हातखंबा, हातखंबा टू संगमेश्वर. संपूर्ण मुंबई गोवा हायवेच्या अपडेट्ससाठी आमचे सर्व भाग नक्की बघा. आणि जर तुम्ही सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर आजच सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मुंबई गोवा हायवेचे अपडेट्स आणि कोकणातील इतर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि तुम्हाला देखील कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी ते व्हिडिओ बनवत राहू. तर या ठिकाणी रिटर्निंग वॉलचं काम चालू आहे. त्याच्यानंतर GSB वेट मिक्स आणि कटिंगचं देखील काम चालू आहे. त्याच्यानंतर आपले जे अंडरग्राऊंड पाईप्स असतात वॉटर ड्रेनेजसाठी त्याचं देखील काम चालू आहे. हो, या ठिकाणी मला वाटतं सरळ रस्ता करणार आहेत. हे जे टर्न आहेत हे सर्व कट करणार, कारण या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात एक्सकॅव्हेशन केलेलं आहे आणि रिटर्निंग वॉलचं काम देखील चालू आहे या ठिकाणी. तर हा जुना रस्ता असाच राहणार आहे. हा रस्ता सरळ स्ट्रेट जाणार आहे, म्हणजे ही आताची वळणं होती ती सर्व जाणार आहे. इकडून देखील स्ट्रेटच जाणार आहे रस्ता. याचं रिटर्निंग वॉलचं वगैरे काम झालेलं आहे, कटिंग वगैरे फक्त बाकी आहे. म्हणजे हा जो हा घाट हे पूर्ण काढणार आहे सावर्ड्याची, डायरेक्ट सरळ क्लिअर मस्त. सगळे रायडरच बाहेर पडलेले माझ्यामध्ये गोव्यात चालले रायडर सगळे. 31 हा, या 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 स्वागत आहे तुमचं. टर्निंगला मस्तपैकी पुढे मग न बघता ओव्हरटेकिंग चालू आहे. ही व्हिडिओ लय मोठी आहे. तीस मिनिटं लय अपलोडिंगला पण लय वेळ लागतो. 3.5 GB जाते एका थोडी माती. या ठिकाणी देखील काम चालू आहे. साईडच्या रिटर्निंग, ह्या रिटर्निंग या ठिकाणी माती वगैरे ढासळण्याचे चान्स
किंवा हाईट तरी वाढवत असतील भराव का. त्या ठिकाणी पाणी वगैरे साचण्याचे चान्सेस असतील कदाचित. तर आपण आता आलोय असुर्डेमध्ये. या देखील घाटात थोडंफार काम चालू आहे रिटेनिंग वॉलचं वगैरे. का असं ब्लर करतं मध्येच. इकडे थोडीशी जाणारी लेन खराब आहे. वर्षापूर्वी करायचो, अजून पण करतोय म्हणा. सर्व्हिसला याच्याबद्दलचा चांगलाच अनुभव आहे. दोन पार्ट करतो. काम चालू असल्यामुळे रस्ता थोडासा आहे, पण बाकी या रस्त्याची कंडिशन चांगली आहे. खड्डे वगैरे काही नाही आहे. इकडे जरा कटिंगचा पोर्शन जास्त असल्यामुळे या ठिकाणी कॉन्क्रीटची रिटेनिंग वॉल बनवण्याचं काम चालू आहे. इंजिनियर असत. असा रस्ता मिळाला आहे. खड्डे असणारा मोबाईल कॅमेरा देखील हे होतोय. कार्य प्रगतीपथावर आहे. वाहने सावकाश आणतात. या ठिकाणाहून परत एकदा 2 लेनचं काम झालेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये जाणारी लेन, त्या लेनचं काम बाकी आहे. वा मस्त. पण झाडं नाही आहेत बाजूला, त्यामुळे तो फील नाही येत ओल्ड मुंबई गोवा हायवेचा. कॉन्क्रीटचा रस्ता इकडे ब्रेक झालेला आहे नवीन बनवून देखील. इथून परत जुना मुंबई गोवा हायवे चालू होतोय. अपघात प्रवण क्षेत्र, वाहने सावकाश शकत. तर इकडून माझ्या मते स्ट्रेट रोड जाणार आहेत. हे टर्न वगैरे सगळे कॅन्सल होतील. आपण आता थोड्याच वेळामध्ये
सावर्ड्याला पोचू. इकडे पुढे बघ काय कंडिशन आहे आता. मी तर जस्ट बघितलंय. हे बघ एवढा भराव करून हे टर्न काढून डायरेक्ट गाडी खाली. भराव बघ किती करणार ते. हाईट बघ भरावाची चांगला होईल ना. हा हे बघ एवढ्या हाईटला भराव करून डायरेक्ट इकडे खाली आणणार. म्हणजे माझ्या मते ती तिकडची माती आहे ना मग अशी घाटात चालू होते त्या कटिंग, ती माती पूर्ण ह्याच्यात टाकणार. ही हाईट वाढवणार पूर्ण. घाट बीट वळणा घेत राहा नको. इकडे उंची वाढवत रस्त्याची. ह्या लेवलला आणतो. या लेवलला आणणार वरती. बरं आहे तसं करेन ते एक स्मूथ. आपण आता सावर्डेमध्ये पोहोचलोय. तर मित्रांनो आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ॲक्च्युली ह्याचे दोन्ही पार्ट पूर्ण बघा. संगमेश्वर ते सावर्डे या ठिकाणी भरपूर प्रमाणात रस्त्याचं काम वगैरे चालू होतं. म्हणजे आपण सावर्डे सोडल्यानंतर सावर्डे गावात एंट्री केली तेव्हापासून कामं चालू होती. मित्रांनो आमचा व्हिडिओ कसा वाटला आहे आम्हाला नक्की सांगा. आणि सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि मुंबई गोवा हायवेचा 400 किलोमीटरच्या आम्ही संपूर्ण अपडेट्स देत आहोत. तर ते सर्व व्हिडिओ नक्की बघा. आणि ज्यांना इथून या रोडने प्रवास करायचा असेल त्यांच्या माहितीसाठी हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.